आयुर्विश्व आयुर्विश्व हेल्थ केअर, नाडी चिकित्सा, आयुर्वेद, पंचकर्मा. नमस्कार श्रोते हो, नाडी चिकित्सा आणि आपले आरोग्य या आयुर्विश्व हेल्थ केअरच्या व्हिडिओ ब्लॉग मध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करतो. मी वैद्य विश्वास गाडगे नेहमीच या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे घरगुती घटक, आपल्या खाद्यपदार्थ किंवा मसाल्याचे पदार्थ यांचे औषधी गुणधर्म, त्याचबरोबर औषधी वनस्पती आणि औषधी कल्प याच्याविषयी माहिती देतच असतोय. त्याचबरोबर आपल्या दैनंदिन जीवनातील आरोग्यविषयक तक्रारीमध्ये नाडी चिकित्सा कशी उपयोगी पडते याच्याविषयी आपण चर्चा करत असतो. तर आपण लवकरच या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नेहमीच मी मसाल्याचे पदार्थ किंवा घरात घरगुती घटक आणि त्यांचे औषधी गुणधर्म सांगत असतो. मागच्या कार्यक्रमात हळदीविषयी आपण समजून घेतलं होतं. आज आपण समजून घेणार अशीच एक खाद्यपदार्थ म्हणजे गवती चहा, लेमन ग्रास. आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये गवती चहा असतो. सकाळी उठल्यानंतर गरम गरम गवती चहा घातलेला चहा प्यायला आपल्या सगळ्यांनाच आवडतं. खरं तर गवती चहा हा एक अरोमॅटिक म्हणजे छान वास त्यामुळे येत असतो, पण त्याबरोबरच तो अतिशय आरोग्यदायी गुणधर्म असलेला असाही आहे. तर याच्याविषयी बघायचं झालं तर सर्वप्रथम याला मला आपल्याला सांगायला आवडेल की याला फिवर ग्रास देखील म्हणतात. म्हणजे विशेष करून तापामध्ये उपयोगी पडणारा आहे गवती चहा, म्हणून याला फिवर ग्रास देखील बऱ्याच देशांमध्ये म्हटलं जातं. फक्त सुंदर वास येतो किंवा अरोमॅटिक त्याचे गुणधर्म आहेत असं नाही, तर तुमच्या आरोग्यासाठी हा अतिशय उपयोगी पडणार आहे. याच्याविषयी सांगताना मी सांगेन की अँटी इन्फ्लेमेटरी आहे आणि अँटी इन्फेक्शन किंवा अँटी बॅक्टेरियल याचे गुणधर्म भरपूर आहेत. अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे काय की जेव्हा आपल्या स्नायूंना सूज झालेली असते, स्नायू दुखत असतात, सांधेदुखी होत असते, तेव्हा गवती चहाचा अर्क जर आपण तिथे अप्लाय केला तर ती सांधेदुखी लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. याचा मेंथॉल इफेक्ट जो असतो त्याच्यामुळे तुमचे स्नायू लवकर रिलॅक्स होतात, तिथलं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि तुम्हाला भरपूर मदत होते. बऱ्याचशा औषधी तेलांमध्ये किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बाममध्ये सुद्धा गवती चहाचा अर्क वापरला जातो. इतके सुंदर हे औषधी आहे, आपल्याला कदाचित ऐकून आश्चर्य वाटेल, पण गवती चहा फक्त पिण्यासाठी नाही तर सांधेदुखीसाठी उपयोगी पडतो. आपल्यापैकी जर कोणाला सर्दी खोकला झाला आणि ताप आला असेल तर गवती चहा सकाळी भरून गरम गरम प्यायला द्या. लगेच त्याला दरदरून घाम फुटेल आणि ताप उतरायला मदत होईल. शरीरात साठलेला कफ निघून जायला मदत होऊ शकेल. कदाचित सर्दी कमी व्हायला मदत होईल. या गवती चहामध्ये जर चिमूटभर तुम्ही हळद आणि चिमूटभर मिरी पावडर घातली तर सर्दी खोकला आणि तापावरचं सुंदर औषध घरच्या घरी तयार होतं. तर नक्कीच आपण यापुढे कधी सर्दी खोकला झाला तर या गवती चहाचा वापर करावा. गवती चहा हा अतिशय उत्तम अँटी फंगल आहे. आपल्यापैकी कोणाला जर रिंगवर्म इन्फेक्शन झालं असेल किंवा तुमच्या फंगल इन्फेक्शनमुळे कुठल्या शरीरावर लाल चट्टे किंवा खास खूप प्रमाणात असेल, त्वचा लाल झालेली असेल, गोलसर चट्टे येत असतील तर गवती चहाचा अर्क किंवा गवती चहा करून तिथे जर तुम्ही अप्लाय केला तर तिथील फंगस लवकर कमी व्हायला मदत होणार आहे. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटेल की गवती चहामध्ये उत्तम अँटीबॅक्टेरियल घटक आहेत. विशेष करून हेलिकोबॅक्टर इन्फेक्शन मध्ये गवती चहा अतिशय उपयोगी पडतं. त्यामुळे पोटाच्या तक्रारी, ज्याच्यामध्ये अन्नपचन होत नाहीये, पोटात गॅसेस धरत आहेत, पोटात वारंवार दुखतंय, तुम्हाला इन्फेक्शन, जुलाब सुरू झालेले आहेत, लूज मोशन्स होत आहेत, अशा वेळेस गवती चहाचा वापर नक्की करा, तुम्हाला नक्की मदत होईल. याचबरोबर सुजेवर अतिशय उपयोगी पडतो गवती चहा. कुठल्याही ठिकाणी जेव्हा सांध्यांना सूज येते तेव्हा गवती चहाचा अर्क लावा. गवती चहा उत्तम डिटॉक्सिफिकेशन करणार आहे. गवती चहा तुमच्या यकृताशी संबंधित विजातीय घटक, विषारी घटकांना बाहेर काढणार आहे आणि उत्तम डायबेटिक म्हणजे मूत्र आहे, लघवीचं प्रमाण वाढवणार आहे. त्यामुळे आपल्यापैकी कोणी व्यक्तींचं युरिक ऍसिड वाढलेलं असेल तर त्यांनी गवती चहाचा वापर नियमित करावा. त्यांचं युरिक ऍसिड कमी व्हायला आणि त्याच्या अनुषंगाने सांधेदुखी कमी व्हायला मदत होईल. त्याचबरोबर ज्या व्यक्तींना वारंवार युरिन इन्फेक्शन होत आहे किंवा वारंवार मुतखड्याचा त्रास आहे त्यांनी गवती चहाचा वापर करावा. कदाचित त्यांना त्या बाबतीत देखील मदत होणार आहे. याचबरोबर गवती चहाचा अजून एक फायदा होतोय म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे डायबिटीस संबंधित तक्रारी आहेत त्याच्यामध्ये खरं तर गवती चहा उपयोगी पडतो. त्यामुळे नियमित सेवन करावं. गवती चहामुळे LDL कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते. आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल की गवती चहा इन्सोमनिया म्हणजे झोप लागत नाही त्या व्यक्तींना गवती चहा उपयोगी पडतो. एरवी आपण चहा घेतो झोप येऊ नये म्हणून, पण गवती चहा चांगली झोप लागावी म्हणून उपयोगी पडणार आहे. कारण गवती चहामुळे तुमचे स्नायू रिलॅक्स होतात, त्यांना कामनेस मिळतो आणि त्याचबरोबर ब्लड सर्क्युलेशन सुधारतं.
आणि मग रात्रीची झोप शांत लागायला मदत होते. आपल्याला ऐकून हे आश्चर्य वाटेल की गवती चहा हा अल्झायमर्स डिसीज किंवा वृद्धापकाळामध्ये काळामध्ये निर्माण होणारा स्मृतिभ्रंश याच्यामध्ये उपयोगी पडणार आहे. म्हणजे आपल्या घरातल्या आपल्या परिचयापैकी वृद्ध व्यक्तींना गवती चहा प्यायला द्या. त्यांची मेमरी लॉस होण्यापासून वाचवण्यासाठी, प्रतिबंध करण्यासाठी गवती चहा अतिशय उपयोगी पडणार आहे. त्याचबरोबर रेस्पिरेटरी डिसऑर्डर्स म्हणजे ज्यांना वारंवार सर्दी, खोकला आणि दम्यासारखे त्रास आहेत त्यांनी गवती चहाचा वापर करायला हरकत नाही. त्यामुळे त्यांची इम्युन सिस्टीम चांगली राहणार आहे. वारंवार कफ होण्याची प्रवृत्ती कमी व्हायला मदत होणार आहे. मला वाटतं गवती चहाविषयी सांगितलेली ही माहिती आपल्याला नक्कीच उपयोगी पडणार आहे. आपण आपल्या आहारामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये याचा वापर नक्की कराल आणि वेगवेगळ्या संधी या आरोग्यविषयक तक्रारींपासून दूर राहण्यासाठी मदत करू शकाल. आज आपण नेहमीच कार्यक्रमामध्ये श्रोत्यांनी सांगितलेल्या प्रश्नांविषयी चर्चा करत असतो. तर असंच एक आपले श्रोते मिस्टर तत्ते यांनी एक प्रश्न विचारलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की गेले 2 वर्ष त्यांना वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होतोय. जेव्हा केव्हा ऋतू बदल होतो, काही बाहेरगावी त्यांचं फिरणं होतं किंवा पाण्यामध्ये, अन्नामध्ये बदल होतो, तेव्हा पटकन सर्दी पकडते. मला वाटतं ते सॉफ्टवेअरमध्ये कामाला आहेत, त्यामुळे त्यांचं एसी मध्ये काम असतं आणि त्यामुळे त्यांना वारंवार सर्दी होते, ज्याच्यामध्ये विशेष करून नाक चोंबतंय, डोकं जड वाटतंय, सर्दी सतत बाहेर पडत असते. क्वचित प्रसंगी सकाळी सकाळी शिंका देखील येत असतात. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे उपचार केले आणि त्यांना फारसा त्यातून मदत झालेली नाहीये. परमनंट इलाज म्हणून ते नाडी चिकित्सा उपयोगी पडेल का, असा त्यांचा प्रश्न आहे. खरंच खूप सुंदर प्रश्न आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वारंवार सर्दी खोकला होण्याच्या तक्रारी उत्पन्न होत असतात आणि मोस्ट ऑफ टाइम्स आपण जवळच्या डॉक्टरांकडे जातो, काही अँटीबायोटिक्स घेतो, काही सर्दी खोकला कमी करणारी औषधं घेतो, अँटी अलर्जिक मेडिसिन्स घेतो आणि आपल्याला तात्पुरता 2-4 दिवस सर्दी कमी झाल्यासारखी वाटते, पण नंतर परत उद्भवते. काही जणांचं खरं तर म्हणणं असतं की ही सर्दीवरची औषधं घेतली की कफ आतल्यात साठून राहतो, सुकतो आणि मग कालांतराने जेव्हा आहारात बदल घडतो, वातावरणात बदल घडतो, तेव्हा ती सर्दी परत उत्पन्न होते. आपल्यापैकी काही व्यक्ती सतत त्यांच्यावर रुमाल बाळगून असतात, कारण सर्दी काही त्यांची जात नसते. तर अशा व्यक्तींना आयुर्वेद आणि विशेष करून नाडी चिकित्सा हे नक्की वरदान ठरणार आहे. मी कार्यक्रमात नेहमी जो उल्लेख करतो की नाडी चिकित्सा ही आपल्या आजारामागील मूळ कारण शोधून काढते. तर मग अशा प्रकारची सर्दी होण्यामागचं मूळ कारण शोधण्यासाठी देखील नाडी चिकित्सा उपयोगी पडणार आहे. कारण नाडी परीक्षेद्वारे आपल्याला समजून येतं की तुमच्या त्या व्यक्तीमध्ये, त्या रुग्णांमध्ये नक्की काय बिघाड घडतोय. सर्दी केवळ कफानेच होते असा सर्वसामान्य गैरसमज आहे. असं नाहीये. सर्दी वात, पित्त आणि कफ या त्रयदोषांशी निगडीत असते. जेव्हा वाताशी निगडीत सर्दी होते तेव्हा त्या व्यक्तीला वारंवार शिंका येतात, नाकातून पातळ पाणी वाहतं, नाक चोंबतं. त्याचबरोबर डोळे लाल होणे, डोकं दुखणे, अंग दुखणे यांसारख्या तक्रारी उत्पन्न होतात. पित्ताशी निगडीत जेव्हा तक्रारी उत्पन्न असतात तेव्हा त्याला ऑलरेडी ऍसिडिटी, पित्त, आम्लपित्त यांसारख्या तक्रारी होत असतात. बऱ्याचदा पित्त वाढल्यानंतर सर्दी वाढली अशी त्याचं तक्रार सांगण्यात येत असते. बऱ्याचदा या व्यक्तींमध्ये नाकामध्ये जळजळ होते, नाकातून क्वचित प्रसंगी नाक साफ करताना रक्त येणे, नाकात जखमा होणे, नाक कोरडं होणे यांसारख्या तक्रारी उत्पन्न होतात. सर्दी बरोबर डोकेदुखी प्रचंड प्रमाणात होत असते. अर्थातच नाडी परीक्षेद्वारे याचं निदान करतात आणि कफाशी निगडीत जर बघायचं झालं तर नाक चोंदणे, हिरवट पिवळसर कफ भरपूर बाहेर पडणे, तोंडावाटे कफ बाहेर पडणे, छाती भरून गेल्यासारखी वाटणे, डोकं जड वाटणे, सूर्यप्रकाश सहन न होणे यांसारख्या तक्रारी कफाशी निगडीत सर्दीमध्ये होत असतात. आता ज्या व्यक्तींमध्ये ऋतू बदल घडतो किंवा थंड हवा, पंख्याखाली बसल्यानंतर त्रास होतो, यांच्यामध्ये बहुतांश वेळेस वात कफ दोष वाढलेला असतो. नाडी परीक्षेद्वारे मला हे बऱ्याचदा एक माझं ऑब्झर्वेशन आहे की वात कफ दोष वाढल्यामुळे ह्या व्यक्तींना त्रास होत असतो. बहुतांश व्यक्तींमध्ये जेव्हा पचन संस्थेमध्ये बिघाड घडतो, आम्ही ज्याला सामावस्था म्हणतो, ज्याच्यामध्ये अर्धवट पचलेला आहार रस जेव्हा शरीरात साठतो, तेव्हा त्या व्यक्तींना वारंवार सर्दी होण्याच्या तक्रारी उत्पन्न होतात. त्यामुळे तुम्ही एक लक्षात घ्या की सर्दी म्हणजे फक्त रेस्पिरेटरी सिस्टीम नाही तर पूर्ण शरीराशी निगडीत आहे. वारंवार होणारी सर्दी किंवा प्रतिक्षय हा पचन संस्थेशी निगडीत देखील असतो. ज्या व्यक्तींमध्ये मलावष्टांबासारखी तक्रार आहे त्या व्यक्तींमध्ये सुद्धा वारंवार सर्दी, कफ तयार होणे, सर्दीशी निगडीत लक्षण उत्पन्न होणे यांसारख्या तक्रारी उत्पन्न होतात. त्यामुळे आपली जर सर्दी कायमची घालवायची असेल तर त्यासाठी नाडी परीक्षा करणं आणि त्याच्या अनुषंगाने रोगनिदान, रोगामागील मूळ कारणांचा विचार करून जर ट्रीटमेंट केली तर आपल्याला मदत होणार आहे. या कोरोनाच्या काळामध्ये आपण सगळं ऐकूनच असाल की रोगप्रतिकारशक्तीशी निगडीत हे श्वसनाचे आजार असतात. रोगप्रतिकारशक्तीमध्ये जेव्हा बदल घडतो, तुमची रोगप्रतिकारशक्ती जेव्हा कमकुवत झालेली असते तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे इन्फेक्शन्स आपल्याला लवकर होतात आणि सर्दीसारख्या तक्रारी उत्पन्न होतात. नाडी परीक्षेच्या अनुषंगाने जेव्हा ट्रीटमेंट करतो किंवा नाडी चिकित्सा आपण जेव्हा करत असतो तेव्हा शरीरातील विजातीय द्रव्य घटक आपण बाहेर काढून टाकत असतो. शरीरातील
वातपित्त कफ या त्रयदोषांमधील असमतोल दूर करत असतो. पचन संस्था आपण सुधारत असतो, ज्याच्यामुळे शरीरातील एकूणच सर्व बिघाड दूर झाल्यामुळे तुमच्या आरोग्याचा स्तर सुधारतो. तुमचं व्याधी क्षमत्व किंवा वेगवेगळ्या ऋतू बदलांशी किंवा इन्फेक्शनशी लढण्याची ताकद वाढते आणि आपोआपच तुमचं सर्दी खोकल्यासारख्या तक्रारी वारंवार होणं थांबायला किंवा कायमचं जायला मदत होते. तर मला वाटतंय नाडी चिकित्सेच्या अनुषंगाने सर्दीसारख्या तक्रारींवर किंवा वारंवार होणाऱ्या सर्दीसाठी नाडी चिकित्सा अंतर्गत आयुर्वेदिक औषधं कशी उपयोगी पडू शकतील हे आपल्याला सगळ्यांनाच लक्षात आलं असेल. आपण नक्कीच याचा अवलंब करा. जाता जाता नॉर्मली सर्दीसाठी जी औषधं वापरली जातात त्याच्याविषयी मी आपल्याला सगळ्यांनाच काही सल्ले देईन. सांगितल्याप्रमाणे गवती चहा, हळद आणि थोडी मिरी पावडर आपल्याला उपयोगी पडते. याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये सीतोपलादी चूर्ण नेहमीच बाळगा. जेव्हा केव्हा सर्दीची लागण होईल तेव्हा सीतोपलादी चूर्ण मधाबरोबर घ्यायला हरकत नाही. अगदी लहान मुलांना देखील उपयोगी पडतं. लक्ष्मी विलास रस नावाची गोळी सर्दी, खोकला, ताप यांच्यामध्ये उपयोगी पडते. सर्दी खूप साठलेली असेल तर त्रिभुवनकीर्ती नावाची गोळी आपण जरूर घ्या. मला वाटतंय आज मी दिलेली माहिती आपल्याला पुढच्या तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये नक्की उपयोगी पडेल. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर हा कार्यक्रम आपण आपल्या माहितीतल्या लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्यांना देखील आमच्या या व्हिडिओजना सबस्क्राईब करण्यासाठी निमंत्रण द्या. मी अशाच प्रकारे नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन प्रश्नांच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी परत भेटेन. तोपर्यंत नमस्कार. आयुर्विश्व हेल्थ केअर. नाडी चिकित्सा, आयुर्वेद, पंचकर्म. आयुर्विश्व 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 हेल्थ केअर. नाडी चिकित्सा, आयुर्वेद, पंचकर्म.